नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुरण मसाला बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. सुरण मसाला बनवण्यासाठी आपण हा सुरण घेतला आहे. आत्ता आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. सुरणाला खाज असते म्हणून सुरण साफ करताना हाताला तेल लावणे गरजेचे आहे. आधी आपण सुरणाचे असे 2 काप करून घेऊ. यावरची साल काढून टाकू. आत्ता आपण याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेऊ. आत्ता थोडा वेळ सुरण पाण्यात भिजत ठेवू. साफ करून झाल्यावर आपण सुरण कुकरमध्ये गरजेनुसार पाणी आणि चवीनुसार मीठ घालून शिजवून घेणार आहोत. कुकरची जेमतेम 1 शिट्टी करायची आहे. आत्ता आपण कढईत तेल गरम करून घेऊ. गरम तेलात आपण एक बारीक चिरलेला कांदा हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत. आठ ते 10 लसूण पाकळ्या, किसलेलं ओलं खोबरं, एक बारीक चिरलेला टोमॅटो, थंड झाल्यावर हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेणार आहोत. आपला कुकर देखील थंड झाला आहे. सुरण लगेच शिजतो म्हणून आपण कुकरची फक्त एकच शिट्टी केली आहे. आता पुन्हा आपण कढईत तेल गरम करून घेऊ. त्यात एक लहान चमचा मोहरी, एक लहान चमचा जिरे, चिमूटभर हिंग, थोडा बारीक चिरलेला कांदा घालू आणि परतून घेऊ. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, एक चमचा लाल तिखट, एक लहान चमचा हळद, वाटण घालून व्यवस्थित परतून घेऊ. अगदी अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवू. आता यामध्ये शिजवलेले सुरण घालू. चवीनुसार मीठ, थोडं पाणी, एक चमचा गरम मसाला, दोन ते 3 कोकम,
पुन्हा यावर अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवू। बारीक केलेली कोथिंबीर आणि आपला सुरण मसाला रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।